नमस्कार, दिवसभराच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. अनेक महत्त्वाच्या बातम्या सविस्तर पाहायचेत. सगळ्यात आधी हेडलाईन्स. हेडलाईन्स प्रायोजक सोफा फॅक्टरी, द कम्प्लीट लिव्हिंग सोल्युशन्स अंडर वन रूफ. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपचा महाविजय 2024 संकल्प. नाशिकच्या कार्यकारिणीतून फुंकलं लोकसभा आणि विधानसभेचं रणशिंग. सरकार या ठिकाणी आलंय हे गद्दारांचं सरकार नाही आहे, हे खुद्दारांचं सरकार आहे, खुद्दारांचं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा महाविकास आघाडीवर हल्ला बोल. शिंदे सरकार कायद्यानंच स्थापन झाल्याचाही दावा. भाजपच्या नेत्यांसाठी नवी नियमावली. प्रवक्त्यांनी वायफळ आणि राजकीय विषयांवर बोलू नये. चंद्रशेखर बावनकुळे यांची नेत्यांना सक्त ताकीद. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे यांचा एकाच गाडीतून प्रवास. राजकीय वर्तुळात चर्चा. पत्रकार वारिसे अपघाती मृत्यू प्रकरणात एसआयटीची स्थापना. विरोधकांच्या टीकेनंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. फास्ट ट्रॅकच्या माध्यमातून होणार चौकशी. मनसेचा यंदाचा वर्धापन दिन होणार ठाण्यात. राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांच्या भाषणाकडे लक्ष. सूर्याचा मोठा भाग तुटल्याचा वैज्ञानिकांचा दावा. पृथ्वीला सौरवादळाच्या धोक्याची शक्यता. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेच्या पहिल्या टप्प्याचं उद्या पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते लोकार्पण. राजधानी ते आर्थिक राजधानीचं अंतर 12 तासात कापता येणार. आणि आता बातम्या पाहूयात सविस्तर. सुरुवातीला बातमी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकारिणीची. 2024 निवडणुकांसाठी भाजपनं कंबर कसले. येत्या निवडणुकीसाठी भाजपनं महाविजय 2024 म्हणून संकल्प अभियान हाती घेतलंय. 2024 लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी भाजप आत्तापासूनच सक्रिय झालंय. यासाठी आमदार श्रीकांत भारतीय हे निवडणुकांचे प्रभारी म्हणून काम पाहतील. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही घोषणा केली. पुढच्या वर्षी लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणुकीची तयारी आत्तापासूनच सुरू झाली. फडणवीस आणि बावनकुळे यांनी पुन्हा एकदा सत्ता काबीज करण्यासाठी योजना आखायला सुरुवात केली. नाशिकमध्ये भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीत संकल्प अभियानाची घोषणा करण्यात आली. दरम्यान भाजपच्या नाशिकमध्ये सुरू असलेल्या कार्यकारिणीत प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मंत्र्यांसह कार्यकर्त्यांना तंबी दिली. मंत्र्यांनी फक्त स्वतःच्या विभागाशी संबंधित विषयांवरतीच बोलावं, तर राजकीय विषयावर मंत्र्यांनी भाष्य करू नये अशा सूचना देण्यात आल्या. यासोबतच वायफळ विषयांवर प्रवक्त्यांनी सुद्धा बोलू नये अशा सूचना प्रदेशाध्यक्षांनी दिल्या आहेत. राजकीय विषयांवर फक्त उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच भाजपच्या वतीनं बोलतील असंही प्रदेशाध्यक्षांनी स्पष्ट केलं. राज्यात गेल्या काही दिवसांपासून वादग्रस्त वक्तव्यांमुळे मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोपांचं सत्र सुरू आहे आणि त्या पार्श्वभूमीवर खबरदारी म्हणून भाजपकडून मंत्र्यांना आता अशी तंबी देण्यात आली आहे. भाजपची नाशिकमध्ये कार्यकारिणीची बैठक होते आणि या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह राज्यातले सर्व प्रमुख नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित आहेत. या बैठकीत प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाजपच्या मंत्र्यांना सक्त ताकीद दिली. मंत्र्यांनी फक्त स्वतःच्या विभागावर बोलावं, राजकीय विषयांवर मंत्र्यांनी बोलू नये
राजकीय विषयांवर फक्त भाजपच्या वतीने देवेंद्र फडणवीस बोलतील. प्रवक्त्यांनी वायफळ विषयांवर बोलू नये असं प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलंय. तिकडे भारतीय जनता पक्षानं विधानसभेसाठी मिशन 200 नारा दिलाय, तर लोकसभेसाठी शिंदे गटाच्या सोबतीनं मिशन 45 झेंडा फडकवण्याचा निर्णय झालाय. नाशिकमधील भाजप प्रदेश कार्यकारिणीत आगामी निवडणुकांसाठी मायक्रो प्लॅनिंग करण्यात आल्याचं कळतं. निवडणुकीची चाहूल, भाजपनं वाजवला विगुल. विधानसभेसाठी मिशन 200 नारा, लोकसभेसाठी 45 जागांवर निशाणा. शिंदे गटाची साथ, मिशनची बात. पुढील वर्षी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका होणार आहेत. लोकसभेची निवडणूक 2.25 वर्षांनी तर विधानसभेच्या निवडणुका 1.5 वर्षांनी लागणार आहेत. या दोन्ही निवडणुकांसाठी भाजपनं आक्रमक पवित्रा घेतलाय. कार्यकारिणी बैठकीमध्ये प्रत्येक लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला जाणार आहे. बाळासाहेबांची शिवसेना पक्षासोबत विधानसभेच्या 200 आणि लोकसभेच्या 45 जागा जिंकण्याचं उद्दिष्ट भाजपनं ठेवलंय. दोन्ही निवडणुकीत मोठा विजय मिळवण्यासाठी शिंदे फडणवीस सरकारनं घेतलेले निर्णय जनतेपर्यंत पोहोचवले जाणार आहेत. लोकसभा प्रवास योजनेच्या केंद्राच्या योजनेत महाराष्ट्रातले जे वेगवेगळे मतदारसंघ घेतलेले आहेत त्यावर विशेष लक्ष हे स्वाभाविकपणे दिलं जाईल आणि त्यामुळे ती संख्या भारतीय जनता पार्टीची या लोकसभेला वाढवली जाईल. भाजपने आगामी निवडणुकीसाठी शड्डू ठोकलेला असतानाच दुसरीकडे महाविकास आघाडीनं सुद्धा निवडणुकांसाठी सज्ज असल्याचं सांगितलंय. काही दिवसांपूर्वी करण्यात आलेल्या सी वोटरच्या सर्व्हेमध्ये लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला 35 मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलेला होता. त्याचा दाखला देत महाविकास आघाडीनं 35 जास्त जागा जिंकून सत्ताधाऱ्यांचं मिशन उधळून लावू असा दावाही केलाय. मग या मुंबईतला हिंदी भाषिक समाज जो वर्षानुवर्ष राहतो, बरं का, आमच्याबरोबर आहेत, अनेकदा काम करतात, हिंदू म्हणून जर आम्ही त्यांच्या कार्यक्रमात सहभागी झालो तर भारतीय जनता पक्षाच्या पोटात दुखायचं कारण. आगामी वर्ष हे निवडणुकांचं वर्ष आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका 2023 मध्ये होणार असल्यानं सर्वच राजकीय पक्ष आता सज्ज झालेले आहेत. भाजपनंही त्यांच्या प्रदेश कार्यकारिणीत मिशन जाहीर करून त्यांचे आक्रमक इरादे स्पष्ट केलेत. ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18, लोकमत. आगामी निवडणुकांसाठी भाजपनं महाविजय 2024 हा संकल्प केलाय. नाशिकच्या कार्यकारिणीच्या बैठकीत फडणवीस यांनी आपल्या भाषणादरम्यान महाविकास आघाडीवर जोरदार हल्ला चढवला. महाराष्ट्रात सरकार आलंय ते गद्दारांचं सरकार नाही तर खुद्दारांचं आहे असं त्यांनी म्हटलं. हिंदुत्वासाठी ज्यांनी खुद्दारी केली, ज्यांची विचारांसाठी खुद्दारी आहे असं हे सरकार असल्याचं फडणवीस यांनी ठणकावून सांगितलं. दुसरीकडे त्यांनी जेलमध्ये टाकण्याच्या संदर्भातल्या प्लॅनच्या संदर्भात काही पोलखोल केली. काही दिवसांपूर्वी स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला जेलमध्ये टाकण्याचा महाविकास आघाडी सरकारचा प्लॅन होता असा गौप्यस्फोट केला होता. आज जे सरकार या ठिकाणी आलंय हे गद्दारांचं सरकार नाही आहे, हे खुद्दारांचं सरकार आहे. खुद्दारांचं, जनतेसाठी ज्यांची खुद्दारी आहे, हिंदुत्वासाठी ज्यांची खुद्दारी आहे, विचारांसाठी ज्यांची खुद्दारी आहे, अशा खुद्दारांचं सरकार आहे. गद्दारांचं सरकार तर ते होतं जे 2019 लोकांनी दिलेल्या मताचा अवमान करून, गद्दारी करून, पाठीमध्ये खंजीर खुपसून या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी स्थापन झालं होतं. वळूयात अन्य काही बातम्यांकडे. पत्रकार शशिकांत वारिसे मृत्यू प्रकरणी SIT गठीत करण्याचे आदेश गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. पत्रकार शशिकांत वारिसे प्रकरणाची चौकशी करण्यासाठी गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी SIT गठीत करण्याचे आदेश पोलिसांच्या प्रशासनाला दिले. वरिष्ठ दर्जाच्या अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेत ही SIT गठीत करण्यात येईल. त्यामुळे आता या प्रकरणाचा तपास वेगानं होण्याची शक्यता आहे.
रत्नागिरीतील पत्रकार शशिकांत बारिसे यांच्या मृत्यू प्रकरणी फडणवीस यांना संजय राऊत यांनी एक पत्र लिहिलं आहे. ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी फडणवीस यांना लिहिलेल्या पत्रात बारिसे हत्याकांडाच्या पार्श्वभूमीवर काही महत्त्वाचे मुद्दे त्यांनी उपस्थित केले. फडणवीस सरकारवर त्यांनी जोरदार निशाणा साधला आहे. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर, लोकमान्य टिळक यांच्यासारखे ज्वलंत आणि निर्भीड पत्रकार ज्या कोकणच्या भूमीत जन्माला आले त्याच भूमीत एका पत्रकाराची हत्या होणं धक्कादायक असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. विरोध दडपण्यासाठी ईडी, सीबीआय आणि पोलीस यंत्रणेचा वापर होत असल्याच्या आपल्या आरोपाचा त्यांनी पुनरुच्चारही केला. ज्या आरोपीला आता अटक केलेली आहे त्या आरोपी मागचे खरे सूत्रधार कोण आहेत हे उपमुख्यमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना माहिती आहे. आतापर्यंत हा अटकेत असलेल्या आरोपीने किती जणांवरती अशा प्रकारचे हल्ले केले आहेत सुपाऱ्या घेऊन आणि कोणाच्या सांगण्यावरून केले आहेत हे सुद्धा गृहमंत्र्यांना पक्क माहिती आहे. त्यांनी नुसतं हे प्रकरण गांभीर्याने घेतलं असं बोलू नये. या हत्येमागच्या सूत्रधाराला सुद्धा त्यांनी अटक केली पाहिजे, पकडलं पाहिजे. ह्याच्या पाठीमागचा मास्टर माइंड हे कळलं पाहिजे. सरकार काय करतंय, पोलीस यंत्रणा काय करते, काय सगळे झोपा काढतात का काय, हे वस्तुस्थिती कळली पाहिजे. लोकांनाही कळेना जर महत्वाच्या लोकांच्या बाबतीमध्ये ह्या पद्धतीनं घडायला लागलं तर सर्वसामान्य माणसांनी कुणाकडे बघावं, कायदा सुव्यवस्था कशी ह्या राज्यामध्ये राहणार आहे. आणि त्या सगळ्या गोष्टीचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि ह्याचा तपास लागलाच पाहिजे. याबद्दल उद्या 27 तारखेपासून होणाऱ्या बजेट अधिवेशनामध्ये आम्ही आवाज उठवणार. मला वाटतं संजय राऊत साहेबांनी फक्त प्रसिद्धीसाठी दररोज काहीतरी बोलायचं सकाळ झाली की आणि निराधार आरोप करायचे हा त्यांचा धंदाच झालेला आहे. म्हणून मला असं वाटतं की त्यांनी आरोप करण्यापूर्वी 2.5 वर्षात महाविकास आघाडीचं सरकार असताना पत्रकारांचे काय काय त्यांनी हाल केले मी नावांशी सांगणार नाही, मला 10 नावं सांगता येतील, पण कशा पद्धतीने त्यांनी पत्रकारांचे हाल केलेत, काय काय त्यांच्यासोबत केलं हे सर्व जनतेने बघितलेलं आहे आणि त्यामुळे मला वाटतं त्यांना हे म्हणण्याचा अधिकार नाही. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांना त्या कारणानं कायमच चर्चेत असतात. कधी त्यांच्या भाषणाच्या शैलीनं, कधी तरी विरोधकांना खळसावताना दानवेंची वेगवेगळी रूपं आपण पाहिली आहेत. आता आज दानवे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. ते म्हणजे साऊथ आफ्रिकेच्या ते दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्याच्या वेळेला रावसाहेब दानवे यांनी एक रील बनवलं. हे रील साधंसुधं नव्हे बरं का. चक्क मै हूं डॉन या गाण्यावर दाजींनी मारलेली उडी सोशल मीडियात व्हायरल झाली आहे. तुमने जो देखा है होता है समझा है जाना है वो मैं नहीं वो मैं नहीं. मैं हूं डॉन. तिकडे सूर्यनमस्कार हा एक परिपूर्ण व्यायाम प्रकार मानला जातो, त्यामुळे अनेक जण दररोज सकाळी सूर्यनमस्कार घालतात सुद्धा. मात्र आता तुम्ही जे सूर्यनमस्कार पाहणार आहात ते जरा सांभाळून बघा आणि असे करण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका. धावत्या बाईकवर सूर्यनमस्कार पाहून तुम्हीही या युवकाला नमस्कार केला असेल. बारामतीतील रोहित शिंदेच्या सूर्यनमस्कारांची इंडिया आणि एशिया बुक रेकॉर्ड्समध्ये नोंद करण्यात आली आहे. जागतिक सूर्यनमस्कार दिनानिमित्त धावत्या बाईकवर त्यानं तब्बल 4 मिनिटं 20 सेकंद सूर्यनमस्कार घातले. बाईकवर 10 सूर्यनमस्कार घालणारा रोहित शिंदे जगातील पहिला बाईक रायडर ठरलाय. इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड केलेला आहे ज्यामध्ये 4 मिनिटं 20 सेकंद बाईक चालवून मी 10 सूर्यनमस्कार केलेले आहेत. त्याचं नुकतंच आत्ता मला ते रेकॉर्डचं सर्टिफिकेट प्राप्त झालं आहे. रोहित हा गेल्या 16 वर्षांपासून बाईक रायडिंग करतोय. त्यांना आतापर्यंत 300 पेक्षा जास्त रायडिंग शो केलेले आहेत, त्यामुळेच रोहित बाईकवर सुद्धा सूर्यनमस्कार घालू शकतो. रोहितनं कित्येक वर्ष केलेला सराव त्याला उपयोगी ठरतोय, त्यामुळे तुम्ही मात्र बाईकवर सूर्यनमस्कार घालण्याचा प्रयत्न मुळीच करू नका. मात्र घरच्या घरी सूर्यनमस्कार करायला हरकत नाही. जितेंद्र जाधव, न्यूज 18 लोकमत, बारामती.
आणि आता एक महत्त्वाची बातमी. मंडळी सूर्याला तडे गेलेत ऐकून धक्का बसेल, पण सूर्यापासून एक गोळा स्वतंत्र झालाय आणि त्यामुळे पृथ्वीवर कदाचित एखादं उष्णतेचं वादळ येईल की काय अशी भीती शास्त्रज्ञांना वाटू लागले. नेमकं हे प्रकरण काय आहे पाहूया. तुम्हाला आम्हाला सर्वांना जिवंत ठेवणारा सूर्यच आता संकटात सापडलाय. आपल्या पृथ्वीवरचं कम्युनिकेशन म्हणजे हे सगळा संचार माध्यम आणि हे सगळं आणि टेलिकम्युनिकेशन म्हणजे उपग्रह जे पाठवलेले आहेत आपण आणि स्पेसमध्ये हे लो अर्थ ऑर्बिटवर फिरणारे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन सॅटेलाइट्स जे आहेत आणि ह्या सगळ्यावर परत पृथ्वीवरची इलेक्ट्रिसिटी म्हणजे वीज जी आहे आपल्याला सगळ्या माणसांना लागते त्याचा ग्रीड फेल्युअर पण होऊ शकतो. पृथ्वीचं अस्तित्व धोक्यात आणणाऱ्या या बातमीमुळे जगभरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सूर्याच्या पृष्ठभागाचा मोठा भाग तुटल्यानं उत्तर ध्रुवाभोवती चक्राकार वावटळ निर्माण झाल्याचं व्हिडिओत स्पष्टपणे बघायला मिळतंय. सूर्याचा मोठा भाग तुटल्याचा पृथ्वीवर काय परिणाम होईल याचा अंदाज आता शास्त्रज्ञ लावताना दिसतात. अंतराळ हवामानाचा अंदाज वर्तवणाऱ्या तमिथा स्कोप यांनी हा व्हिडिओ ट्विटरवर शेअर केलाय. त्यामध्ये सौर प्लाझ्माचा एक मोठा फिलामेंट सूर्याच्या पृष्ठभागापासून बाजूला जात असल्याचं स्पष्टपणे दिसतंय. सूर्याच्या उत्तर ध्रुवाजवळ वावटळ उठल्याचं व्हिडिओ स्पष्टपणे पाहायला मिळतंय. शास्त्रज्ञांनी याआधी सूर्यापासून काही भाग फुटताना पाहिलेले असले तरी ध्रुवीय वावटळे निर्माण होताना त्यांनी पहिल्यांदाच पाहिलंय. पहिल्यांदाच दिसत असलेलं हे आकृत सर्व जगावर मोठं संकट असल्याची चाहूल देत आहे. घटनेचे पृथ्वीवर काय परिणाम होतील याचा अंदाज लावण्यात येतोय. सूर्याच्या पृष्ठभागावर काही महत्त्वाची घटना घडली तर त्याचा परिणाम पृथ्वीवर होत असल्याचं दिसून येत आहे. ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकमत. मंडळी लगेच घाबरून जाऊ नका, कारण हे जरी झालं तरी याला कित्येक दशक लागते. असो दे, पाहूयात काय होतं ते. दिवसभराच्या बातम्यांमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊयात. ब्रेक नंतर अनेक महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा.